नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर आज आम्ही दिवसाचे कुर्ल्या पकडायला आलो आहोत. हा बघा इथे पकडतोय. हे बघा कसलं पलतात बघा, दिसतात काय माहीत नाही तुम्हाला. इकडे समुद्र आहे मोठा आहे बघा. पूर्ण समुद्र आहे. इकडे जेटी आहे आणि आम्ही इकडे कुर्ल्या पकडतोय. हाय कुर्ली बघ. अरे लपतात त्या. हे बघा कुर्ली मोठी आहे. थांबलेली होती. होय, चावता असे टाकू डेंगा सगळं. ते दाखव काय ते. बघा कशी आहे ती, खतरनाक. त्याला मोठ्या मुठिया म्हणतात. म्हणतात त्याला. मुठिया टाकू अशी टाकू काय. डुबाईत लागल. शी खराब आहे ना. होय, खराब आहे कुर्ली. मी आधी समजून दाखव, टाक इथे, टाक वर टाक. शी मोठी होती. थांबली ना, हां समजून जा. हे बघ खाली गेले बघ. हे बघ आईच्या गावात. खतरनाक कुर्ल्या. कोकण मेवा सगळ्यांनी येऊन खावा. पाणी येईल वरनं. चल हा पकड नीट पकड. खतरनाक. व्हॉट इज दिस? क्रॅब. पाण्यात नाही चालल्या तर पण लाट आली तर वाहू आपटू काहीतरी. एक तर माहित नाही आपल्यास काय. नीट पलता चावली. नाही चावली ना. खूट डेंग खूट. अरे डेंगत नाही कुठं त्याची. चावल डेंग खूट तिचं पलता ती. बघ सोड. झाबली नीट ठेव. श्री मग विषय आहे काय. चावली ना. हे बाई ते काय बारकी डोंगर कुठून पलायला. हे बाई ते बारकी आहे. घेऊ घे गेली तिकडं. आता येणार आहे इकडे ते. घे जाऊ दे. चौकासात टाक. तिकडं आतमध्ये पाहिलं हात टाक. बरं काय म्हणजे घबीत असतो. काय येत नाही नाही आहेत. त्याला चान्स नसतो. आई बरोबर.
कुठे गेला गेलो कुठे तुम्ही मिरवीतले नाही शिवारांबेऱ्यातले भंडाऱ्यातले हो किती लगे यायला आहे रात्री देते महाल आहेत मित्रांनो कसे असं ते काकांनी काढलेले आहेत ते हा बघा कसं पलते बघा कसे काटे हलतात बघा इथे काय काटे बघा कसे हलतात ते सर्वांचेच हलतात बघा आणि हा आमचा अनिकेत वाडेकर इथे काढतोय कधीपासून एकच काढतोय बोडशन काढ काय काटे येत मस्त आला पटकन आला